नववर्षाचे स्वागत करण्यास सर्व शहर सज्ज होत असतानाच प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने एन्जॉय करत असतो. मध्य घेऊन गाडी चालवणाऱ्यांचे प्रमाण बघता खास या लोकांना रोखण्यासाठी पोलिसांनी तगडा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळेस मद्यपी वाहन चालकांवर चाप बसवण्यासाठी 17 ठिकाणांवर विशेष पथके तैनात केली गेली होती. या सापळ्यात मद्यपी चालक पोलिसांना मोठ्या प्रमाणात गवसले. या कारवाईमध्ये तब्बल 692 वाहन चालक मद्यप्राशन करून गाडी चालवताना आढळले. त्यातील 296 वाहतूक पोलिसांनी तर 396 मद्यपी चालकांच्यावर पोलिसांनी कारवाई केली अशी माहिती वाहतूक विभागाने दिली. रात्री 9 च्या सुमारास पाम बीच येथे वेगावर नियंत्रण राखता न आल्याने एका बोलेरो गाडीचा अपघात झाला. मात्र यात सीट बेल्ट लावल्याने प्रवासी वाचले. या एकमेव अपघाताची नोंद झाली आहे. याबाबत वाहतूक हवालदार देवदत्त पाटील यांनी अधिक माहिती दिली. गाडी सीबीडी टू वाशी या दिशेने जात होती. सगळ्यात महत्वाचं यांचं स्पीड जास्त असल्या कारणाने स्पीड कंट्रोल करा गेल्यामुळे हा अक्षर यात कोणी जखमी वगैरे काय नाही. गाडीचं नुकसान झालेलं आहे. या रोडचं स्पीड 60 आहे, परंतु वाहन चालक हे 60 स्पीडनं कधीच चालत नाही. ते ओव्हर स्पीडनच चालतात आणि ऍक्सिडेंट होण्याचं मूळ कारण ओव्हर स्पीड आणि निग्लिजन्सी. निंबे आवाजासाठी योगेश पाटील यांचा रिपोर्ट.